spontaneous process or irreversible process. So what is this spontaneous process? For example, आपण ऐका म्हणजे लक्षात येतं बघा. Spontaneous process म्हणजे काय or irreversible process. For example, the water, it flows from high level to low level. So this water, it continues flowing from high level to low level till the external, the force or the opposing force, external stimulant हा प्रेझेंट असणार नाही. तोपर्यंत काय होणार आहे, दिस फ्लो ऑफ वॉटर फ्रॉम हाय लेवल टू लो लेवल इट कंटिन्यूज. जोपर्यंत आपण मोटर त्याच्यावरती बसवत नाही खालच्या पाण्यावरती, तोपर्यंत ते खालून वर जाणार नाही. ऑलवेज वॉटर फ्लोज फ्रॉम हाय लेवल टू लो लेवल. और द अनदर एक्झाम्पल, द हॉट कप ऑफ टी आपण तसाच ठेवला, इट इज केप्ट इन अ रूम, देन इट कूल डाऊन, its temperature decreases. Okay? So this is unidirectional flow of heat. Hey, kya bola hai? From hot to cold condition, this flow of heat take place. But if cold tea, if it is kept in a room having the room temperature, but that cold tea doesn't get heated at up to this room temperature. It doesn't get heated up to the room temperature till jari ka ase, this room temperature is about 25 degrees centigrade, but that cold tea or that cooled tea doesn't get heated. So this heat, it flows from high temperature to low temperature. So this flow of heat is unidirectional. Again, the another example is any solid, for example, if you take the sodium chloride, which is apan meet manto, this sodium chloride, if it is added in a water, apan panyamadhe add kela, then it dissolves. It dissolves, that means this NaCl, it forms the NaCl solution. But this dissolved NaCl, it does not appear on its own. म्हणजे त्या ठिकाणी काय होत नाही आहे, ते NaCl जे डिझॉल्व झालेलं आहे, तर ते NaCl डिझॉल्व झालेलं पुन्हा रिकम्बाईन होत नाही आणि त्याचं पुन्हा, म्हणजे दॅट मीन्स दिस NaCl, इट प्रोड्युसेस Na प्लस आयन, Cl मायनस आयन इन एक्वियस कंडिशन, दॅट मीन्स इट गेट डिझॉल्व. बट ते डिझॉल्व झालेले Na प्लस आणि Cl मायनस पुन्हा कंबाईन होऊन पुन्हा NaCl तयार होत नाही. लक्षात येते? सो सच प्रोसेसेस आर कॉल्ड ॲज अ स्पॉन्टेनियस प्रोसेसेस ऑर इरिव्हर्सिबल प्रोसेसेस. मग आता डेफिनेशन कशी सांगणार? सो इट इज द प्रोसेस दॅट टेक प्लेस ॲट इट्स ओन. This is the process which takes place at its own and it doesn't require any external influence. Baga, manje kay pani varun khali padnyasathi, it doesn't require any external influence. Tyala manje tyala panyala push karayla lagnar nahiye. It's a natural tendency of that water to flow from high level to low level. Again, it's a natural tendency of the heat, hot cup or hot water, it gets cooled down when it is kept as it is, without external influence, without external force, without external any support, that hot water, it gets cooled. So this process is called as a spontaneous process. So spontaneous process, this is the process which take place at its own without any external influence. So this is the definition. The next point is the key points or what are the characteristics of spontaneous process. Mata tyacha madle kay characteristic ahet kiwa yache key points kay ahe. So this spontaneous process, it take place at its own. Without external force, without external agency. ठीक आहे. सेकंड पॉइंट काय, इट टेक प्लेस इन वन डायरेक्शन, म्हणजे आता पाणी वरून खाली पडते म्हणजे एकाच डिरेक्शननी ते काय होणार आहे. सो दिस प्रोसेस टेक प्लेस इन वन डिरेक्शन अँड नॉट इन अपोजिट डिरेक्शन. म्हणजे मगाशी तुम्ही बोलले पाणी वरून खाली पडणार आहे,
एकाच दिशेने खाली पडते ते म्हणजे वरून खाली ही एक दिशा झाली अपोजिट म्हणजे खालून वर ते जाणार नाहीये दिस प्रोसेस टेक प्लेस इन ओनली वन डिरेक्शन नॉट इन अपोजिट डिरेक्शन अनलेस द एक्सटर्नल स्टिम्युलंट इज प्रेझेंट म्हणजे जोपर्यंत आपण तिथे मोटर बसवत नाही त्या खालच्या पाण्यामध्ये तोपर्यंत ते पाणी खालून वर जाणार नाही सो स्पॉन्टेनियस प्रोसेसेस टेक प्लेस ओनली इन वन डायरेक्शन देन दीज स्पॉन्टेनियस प्रोसेसेस दे मे बी द रॅपिड ऑर स्लो म्हणजे पाणी पडण्याचा फ्लो जो आहे तो रॅपिड फास्ट पण असेल किंवा स्लो पण असू शकतो अँड दिस रॅपिड ऑर स्लो रेट जो आहे त्या प्रोसेसचा इट डज नॉट कन्सर्न विथ द रेट ऑफ द रिॲक्शन ऑर रेट ऑफ द प्रोसेस म्हणजे ती प्रोसेस जी आहे त्या प्रोसेसचा रेट मोजायचा म्हणला तर तो रेट जो आहे इट डजंट डिपेंड ऑर इट इज इंडिपेंडंट ऑफ द रॅपिडिटी ऑर द स्लो रेट ऑफ दॅट स्पॉन्टेनियस प्रोसेस अँड दिस प्रोसेस आता हे जे वरून खाली पडणारं जे पाणी आहे म्हणजे दिस प्रोसेस जी आहे दिस प्रोसेस कंटिन्यूज टिल द इक्विलिब्रियम इज रिच्ड म्हणजेच काय होईल बघा म्हणजेच जे वरून खाली पडणारं पाणी आहे खालच्या पाण्याची लेवल हळूहळू वाढत जाणार ज्यावेळेस दोघांची लेवल सेम होईल तेव्हा त्या पाण्याचा फ्लो स्टॉप होईल म्हणजेच काय ॲट दॅट पॉईंट द इक्विलिब्रियम इज रिच्ड म्हणजे ही प्रोसेस कंटिन्यू होत राहते कधीपर्यंत टिल द इक्विलिब्रियम इन द प्रोसेस इज रिच सो दीज आर द मेन पॉइंट्स आर की पॉइंट्स आता नेक्स्ट पॉइंट ह्याच्यामधला ह्याच्याशीच रिलेटेड आहे तर काय सो द फॅक्टर्स विच आर द फॅक्टर्स विच आर अफेक्टिंग द स्पॉन्टेनिटी ऑफ द रिॲक्शन म्हणजे आता त्याच्यामध्ये आपण फर्स्ट फॅक्टर घेऊया एनर्जी अँड स्पॉन्टेनिटी एनर्जी अँड सो हाऊ दे रिलेट विथ ईच अदर सो वॉट आर द इफेक्ट ऑफ दिस एनर्जी अँड स्पॉन्टेनिटी एनर्जी अँड स्पॉन्टेनिटी आता स्पॉन्टेनिटी ऑफ द रिॲक्शन म्हणजे स्पॉन्टेनियस म्हणजे तुम्हाला लक्षात आलं तर ही जी रिॲक्शन आहे आणि त्या रिॲक्शनमधला जो एनर्जी चेंज आहे याच्यामध्ये रिलेशन काय असू शकेल किंवा काय असतं सो हियर इफ वी कन्सिडर आता बऱ्याचशा आपण रिॲक्शन्स जर घेतल्या तर जनरली सम रिॲक्शन्स आर एंडोथर्मिक सम रिॲक्शन्स आर एक्झोथर्मिक If we consider some spontaneous reaction, आता बघा स्पॉन्टेनियस रिॲक्शन याच्यामधली पहिली रिॲक्शन आपण मगाशी बोललेलं आहे तर कुठली रिॲक्शन इफ दिस इनिशियल स्पॉन्टेनियस रिॲक्शन दिस इनिशियल इट इज अ फॉर्म बाय द रिॲक्शन बिटवीन एनी वेज अँड इनिशियल सो फॉर्मेशन ऑफ इनिशियल दिस इज द रिॲक्शन आपण पहिली स्पॉन्टेनियस रिॲक्शन घेतोय फॉर्मेशन ऑफ इनिशियल इनिशियल कसं तयार होणार वेन एनी वेज रिॲक्ट विथ HCl दॅट इज द न्यूट्रलायझेशन रिॲक्शन अँड हिअर फॉर्म्स हिअर NaCl अँड H2O इज अ फॉर्म सो दिस रिॲक्शन इज द स्पॉन्टेनियस रिॲक्शन अँड दिस रिॲक्शन इज एक्झोथर्मिक रिॲक्शन या ठिकाणी काय होतं एक्झोथर्मिक हीट एनर्जी इज रिलीज इट इज गिवन आउट सो दिस रिॲक्शन इज एक्झोथर्मिक रिॲक्शन -57 kJ per mole amount of heat energy is released. So this is exothermic reaction. But this reaction is a spontaneous reaction. Okay? So spontaneous reaction, they may be the exothermic reactions. That means spontaneity of the reaction is or this spontaneity of the reaction is associated with release of heat energy, release of energy. That means spontaneous reactions, they are the exothermic reactions. Ata dusre example apan ghiya. When ice melts, ice kadhi melt hona hai? When temperature increases above 0 degree centigrade.
ज्यावेळेस टेम्परेचर 0 डिग्री सेंटीग्रेडच्या वरती आपण काय करू वाढवू हां त्यावेळेस काय होतं हियर आईस मेल्ट्स सो दिस इज अगेन द स्पॉन्टेनियस प्रोसेस ही सुद्धा स्पॉन्टेनियस प्रोसेस आहे बट ड्यूरिंग दिस स्पॉन्टेनियस प्रोसेस हियर द हीट एनर्जी इज ऍब्सॉर्ब काय ऍब्सॉर्ब केली जाते कारण टेम्परेचर वाढवायचं आहे त्याच्यामुळे हीट एनर्जी इज ऍब्सॉर्ब सो दिस इज एंडोथर्मिक रिएक्शन हियर द एक्झोथर्मिक रिएक्शन अँड हियर द एंडोथर्मिक रिएक्शन बोथ प्रोसेसेस आर द स्पॉन्टेनियस प्रोसेसेस आता जर समजा पुढची एक स्पॉन्टेनियस प्रोसेस घेतली आपण मगाची जी आपण स्पॉन्टेनियस प्रोसेस घेतलेली कुठली तर इनिशियल व्हेन इट डिझॉल्व इन एक्वियस कंडिशन इट फॉर्म्स द एक्वियस एनिशियल एक्वियस एनएसीएल म्हणजेच काय वॉटर मधलं त्याचं सोल्युशन तयार होतं अँड दिस एनएसीएल इट इज इन द फॉर्म ऑफ एनए प्लस एनसीएल मायनस आयन्स ही जी प्रोसेस आहे सो दिस इज अगेन द स्पॉन्टेनियस प्रोसेस ह्या स्पॉन्टेनियस प्रोसेस मध्ये काय दिस प्रोसेस अगेन असोसिएटेड विथ बघा याच्यामध्ये काय ऍब्सॉर्प्शन ऑफ हीट एनर्जी सो दिस प्रोसेस इज अगेन एंडोथर्मिक प्रोसेस स्टील इट इज अ स्पॉन्टेनियस प्रोसेस एंडोथर्मिक या ठिकाणी काय होतं हीट एनर्जी इज ऍब्सॉर्ब अबाउट बघा या ठिकाणी 3.9 के जे पर मोल म्हणजे या रिएक्शन मध्ये पॉझिटिव्ह साईन आलेला म्हणजेच काय एंडोथर्मिक प्रोसेस आहे 3.9 के जे पर मोल हीट एनर्जी इज ऍब्सॉर्ब अँड दिस प्रोसेस इज अगेन स्पॉन्टेनियस प्रोसेस ह्यावरून आपल्याला काय कळतंय की स्पॉन्टेनियस प्रोसेसेस दे मे बी एंडोथर्मिक और एक्झोथर्मिक बघा दे मे बी एंडोथर्मिक और एक्झोथर्मिक रिएक्शन्स हियर एनर्जी इज रिलीज्ड समटाइम्स अँड समटाइम्स एनर्जी इज ऍब्सॉर्ब्ड लक्षात आलं म्हणजेच एनर्जी इज द फॅक्टर विच अफेक्ट स्पॉन्टेनिटी ऑफ द रिएक्शन म्हणजे हा एनर्जी हा एक फॅक्टर आहे की जो काय करतो विच डिटरमाइन्स द स्पॉन्टेनिटी ऑफ द रिएक्शन सो दीज रिएक्ट स्पॉन्टेनियस रिएक्शन्स दीज रिएक्शन्स दे मे बी द एक्झोथर्मिक और एंडोथर्मिक हीट एनर्जी इज ऍब्सॉर्ब्ड और रिलीज्ड सो दिस वॉज द फर्स्ट फॅक्टर एनर्जी